पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनल वरील PVR म्हणजे पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राइब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा। भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक प्रचारात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असून भीमा सहकारी साखर कारखान्यात 2011 मध्ये सत्तांतर झाले। महाडिक यांच्या नेतृत्वाखालील पॅनलची सत्ता आली। महाडिक यांच्या खांद्याला खांदा लावून परिचारक पाटील गटाच्या विरोधात निवडणूक लढवून संचालक म्हणून काम पाहिलेले कल्याणराव पाटील हे आता महाडिक गटापासून लांब झाले आहेत। कुरुल येथील सभेत बोलताना त्यांनी भीमा कारखान्याची रिकव्हरी आणि ऊस दर याबाबत जोरदार टीका केली आहे। पहा काय म्हणाले कल्याणराव पाटील। तालुक्याचे नेते उमेश मारक, दिलीपप्पा गाडगे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेश पवारसाहेब पाटील मॅडम, मूळ मधले ज्येष्ठ नेते गुडशेतात्या आणि या ठिकाणी उपस्थित असलेले स्वाभिमानी शेतकरी आणि सभासद मंडळी, तर या प्रचार सभेत आपण उपस्थित राहिल्या त्याबद्दल सगळ्यांचा अगोदर सगळ्यांना नमस्कार करतो। कारण विद्यमान संचालक मंडळाचं कौतुक किती जरी सांगितलं तर आज आपल्याला रात गेली तरी सुद्धा पुरायचं नाही आणि हे सगळ्यांनी अनुभवलेलं आहे। सगळ्यात महत्वाचं असं आहे की ते अंडे पे चालत नाही, त्याला कोंबडी लागते। कारण गेल्या वेळेला मी त्याबरोबर होतो आणि मी ज्या वेळेला तिथन बाहेर पडलो म्हणजे चहापाणी करून चेअरमन निवड झाल्यानंतर त्यावेळेला मी सांगितलं होतं तुम्ही कशी काय करायची करा, पण कारखान्याचं कामगार आणि शेतकरी एवढं सांभाळल्यावर तुमची किर्द खातवणे बघायला एक सुद्धा सभासद येत नाही। आणि त्याच्यानंतर आज का काय मी ते म्हणजे कारखान्यावर बी नाही कधी गेलो, त्याच्या शेडवर बी कधी गेलो नाही। एक किती असतंय महापाता मी राजन मालकाला दिले काकड ते त्यांच्या याच्यातनं सांगतील रिकव्हरी कशी। 25,000 क्रशिंग आहे आणि साखर आहे 8,000। जे आपण काय म्हणतो ती साखर खात किती खाते तर असं एवढी खाते 4% रिकव्हरी खाऊन साखर खाते। आणि तुम्हाला सांगतोय काय, मी 2600 रुपये भाव देणार पण कधी 11 रिकव्हरी आल्यावर। आता जर 4% रिकव्हरी खाल्ल्यावर 11% रिकव्हरी येणार कधी आणि 2600 भाव आपण कधी मिळणार? तर कोणी जर बघलेला असाल, आमचं एक मत आहे, एक माणूस म्हणून एक विचारवंत म्हणून जे आमचं 4 शब्द कानावर पडतात त्यांना जरा त्याच्यावर विचार करावा। कारण हे संचालक मंडळ या विमा संघर्ष समितीमधली निदान आपल्या भागातली कोण असणारा चेअरमन होणारा तो या भागात अशा त्याला विचारता येईल। पण ही पार्सल एकदा कोल्हापूरला गेलं की माघारी किती दिवसात नाही येत आहे, 5 वर्षात नाही येत आहे। तुम्हाला विचारायची संधी नाही। राजकारणात कोण शत्रू नसतो कोण मित्र नसतं, आज ह्या जवळ असेल तर उद्या दुसऱ्या जवळ जात असेल। तसं कुणी ऐकणाऱ्या बंधूंना माझी एक विनंती आहे, तर निदान हक्काची माणसं आपल्या भागातली निदान कोण कोणाचं नातेवाईक असेल कोण कोणाचं संबंधित असेल, निदान आपण एकमेकाच्या सुखात जातो, सुखात नाही गेलं तर निदान दुखाला तरी माणुसकीच्या नात्याने जावं लागतं, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं। म्हणून उद्याच्या ज्या आपले किती रविवारी 13 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे, तर या सगळ्यांनी या कारखान्याच्या भवितव्याचा पूर्व इतिहास जाणून घ्यावा आणि पूर्व वैभव जसं शेतकऱ्यांना ऊस दिलं, कामगारांना पगारी बोनस ऍडव्हान्स मिळत होता, मळी द्यायची त्याला मिळत होती, हे सगळ्या सोयी आणि हे वैभव जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर एक दिलानं एक मनानं उद्याच्या 13 तारखेला घड्याळ या चिन्हावर सगळ्यांनी शिक्का मारला पाहिजे असं मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि माझी दोन शब्द संपवतो। धन्यवाद पाटील।
पंढरपूर मध्ये निसर्गरम्य ठिकाणी आपल्या सेवेत बाबर आणि गुंड पाटील बंधू निर्मित सागर डेव्हलपर्स घेऊन येत आहेत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प चंद्रछाया पार्क, तुमच्या स्वप्नातील हक्काचे घर, जिथे लवकरच नगरपालिकेचा डीपी रोड उपलब्ध होणार आहे। याशिवाय 40 फूट कॉन्क्रीट रोड, अंडरग्राउंड ड्रेनेज, डीमार्ट पासून हकेच्या अंतरावर कंपाउंड युक्त क्षेत्र, स्ट्रीट लाईटची ही सोय, स्वतंत्र पाणी कनेक्शन, तसेच बगीचा, ओपन जिम आणि वॉकिंग ट्रॅक अशा नानाविध सुविधांनी युक्त सागर डेव्हलपर्स यांचे चंद्रछाया पार्क। पत्ता चंद्रछाया पार्क, चंद्रभागा बस स्थानका समोर, जुना अकलूज बायपास रोड, पंढरपूर। 9633 37 257, 70 57 81 58 33, 94 200 93 953 आणि 98 50 666 132।